Dr. Sanjay Upadhye is a writer, philosopher, thinker, and actor. He has composed poetry for kids titled Indemauchi Gaani. He has also composed 25 songs based on Bhagavad Gita titled Geet Bhagwad Geeta, which is presently in its 6th edition. Dr. Upadhye has scripted Marathi television serials, film stories, lyrics, as well as worked as a column writer for a Marathi newspaper. He has also directed cultural shows for the handicapped, worked as a choreographer, and has performed more than 1500 shows in over 15 countries till now. With an immense contribution to various social causes, he has been one of the greatest philanthropists till date. He is well known for his inspirational discourses titled Gappasthak and Prasanna. He was recently honored with the Shrimad Bhagavad Gita Bhashyakar Puraskar presented to him by the MIT World Peace University. नमस्कार आणि शुभ संध्याकाळ. प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड, आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व प्राध्यापक मित्रमैत्रिणींनो, मनाचं उमगत नाही असा आजच्या माझ्या संवादाचा विषय आहे. खरं तर मराठी साहित्य क्षेत्रामध्ये मन या शब्दावरती भरपूर लेखन झालेलं आहे आणि अनेकांनी केलेलं आहे. सध्या प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराडांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या विश्वशांती दर्शन या यूट्यूब चॅनलवरती समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक, त्याचं हिंदी रूपांतर मी करतो आहे आणि त्याचं निरूपण करतो आहे. दरवेळेला एक श्लोक घ्यायचा. कारण एकच की जे काही अमराठी मंडळी तो चॅनल बघतील त्या चॅनलवरती महाराष्ट्रातल्या संतांचं तत्त्वज्ञान राष्ट्रीय स्तरावरती पोचायला हवं. ते काम कराड सरांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर होतच आहे. भारतातच नव्हे तर भारताबाहेरही जात आहे. युनेस्कोच्या पॅरिसच्या कार्यालयामध्ये पसायदान भिंतीवरती डिस्प्ले करण्यात आलं. नेपाळमध्ये काठमांडूला जी भूकंपग्रस्तांसाठी घरं बांधली त्या नगरांची नावंही संत ज्ञानेश्वर नगर, संत तुकाराम नगर अशीच आहेत. आणि आता बद्रीनाथ येथे अत्यंत आखिरी चाय की दुकान माणा गावाच्या इथे सरस्वती नदीच्या उगमाजवळ व्यासगुंफेजवळ आपल्या सरांनी तिथे सरस्वतीचं मंदिर बांधलं, ज्याची फिल्म आता आपण पाहिली. ते या माध्यमातून भारतातल्या संतांचा वैश्विक विचार हा जातोय. कारण त्या मंदिरामध्ये सरस्वतीच्या प्रतिमेबरोबरच संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, श्री दत्त, हनुमान या सगळ्यांच्याच मूर्ती त्या देवळामध्ये आणि महर्षी व्यासांची मूर्ती आहे ज्यांनी गणपतीला महाभारत सांगितलं आणि गणपतीने लिहून घेतलं. MIT अशी एकच संस्था आहे शैक्षणिक जी या पद्धतीनं शिक्षण देत असताना राष्ट्रीय आणि वैश्विक विचार करून हे काम केलं जातं. मग MITच्या मनात काय आहे हे MITतल्या जनांना कळलं पाहिजे. MITच्या मनात काय आणि MITच्या मनात काय आहे ते डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या कर्तृत्वामध्ये सातत्याने दिसत राहतं. अगदी आळंदीच्या घाटापासून ते हिमालयातल्या त्या सरस्वती मंदिरापर्यंत. मना असं उमगत नाही असं शीर्षक जी ओळ आहे ती एका गाण्यातली पहिली ओळ आहे. समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक आहेत. बहिणाबाई चौधरींसारखी कवयित्री आहे. मन पाखरू पाखरू काय सांगू त्याची मात, आता होतं भुईवर गेलं गेलं आभाळात. अशा अशिक्षित बहिणाबाई आपल्या काव्यातून मनाचं वर्णन करतात.
अशिक्षित असूनही त्यांच्या काव्यावरती PhD केली जाते अशी ही प्रतिभा आहे. सुरेश भटांसारखा गझलकार आहे. मेहंदीच्या पानावर मन अजून झुलतंय ग, पुन्हा तोच मनाचा प्रश्न आला. महाराष्ट्राच्या लोकसंगीतामध्ये सुद्धा याच्यावरती चर्चा झालेली आहे. तमाशाच्या फळावरती सुद्धा पूर्वीच्या काळी अशी चर्चा होत असे. भारतीय कलानिर्मितीचं प्रयोजन मुळामध्ये मनोरंजनाला मध्यवर्ती ठेवून दोन्ही किनाऱ्यांवरती ज्ञान किंवा प्रबोधन असं व्हायला हवं, ही भारतीय कलानिर्मितीचा विचार आहे. महाराष्ट्रातल्या लोकसंगीताचाही तोच विचार आहे. ओन्ली एंटरटेनमेंट ही संकल्पना काही भारतीय नव्हे. मनोरंजन करता करता काहीतरी समोरच्याला मिळायला हवं, ज्ञान तरी मिळायला हवं किंवा प्रबोधन तरी व्हायला हवं. आणि त्यामुळे त्या तमाशाच्या फळावरती चालतं. आमचे पूर्वी चालत असे, आता नाही. आता तमाशाच्या फळावरती फक्त वाजले की 12, घड्याळाचे काटे ऐकणाऱ्याच्या अंगावर कसे येतील अशी व्यवस्था रंगमंचावरनं केली जाते. आणि मग काटा अंगावर आलेला प्रेक्षक वर्ग बालगंधर्वामध्ये खुर्चीवर उभा राहून नाचतो. आणि दर 6 महिन्यांनी खुर्च्या रिपेअर करायला लागतात. पण पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी त्यातसुद्धा त्या दोघी यायच्या नाचत नाचत स्टेजवरती दिसायच्या छान, ढोलकीचा तोडा वाजायचा, प्रेक्षकांमधनं अशी शिटी यायची. आणि मग ती विचारायची, एकच पुसते सवाल त्याचे उत्तर दे मग बोल पुढे. एकच पुसते सवाल त्याचे उत्तर दे मग बोल पुढे. आभाळाहून काय थोरले, काय धाकटे तिळा पुढे. आणि मग दुसरी उत्तर द्यायची, मन मनुष्याचे विशाल होते आभाळाहून कधी कधी. कधी आकसून होते हलके, काचून बसते तिळामधी. असे ती उत्तर द्यायची. आता सो बघा, आपल्या श्रोते म्हणून आनंद घेताना मुक्त मनाने आनंद न घेणं ही महाराष्ट्राची पद्धत आहे. त्यामुळे उपस्थित संख्या गुणिले 2 अशा टाळ्या वाजत नाहीत, आवडलेलं असू नये.